आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज लाईव्ह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह, शोध सत्य बातमींचा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीची प्रायोजक आहेत श्रीगणोबा डेव्हलपर्स. नांदगाव तालुक्यातील घाट माथ्यावरील बोलठाण येथील रहिवाशी आणि सशस्त्र सीमा तालातील जवान अमोल हिम्मतराव पाटील वय वर्ष 30 हे नेपाळ बिहारमधील सुपौलमध्ये कर्तव्य बजावत असताना 14 जानेवारी 2022 रोजी शुक्रवारी विजेच्या धक्क्याने 2 जवानांसह शहीद झाले. त्यांच्या पार्थिवावर आज दिनांक 17 जानेवारी 2022 रोजी सोमवारी अंत्यसंस्कार होणार असून त्यानिमित्ताने बोलठाण सर्वत्र साफसफाई करण्यात आली असून एक प्रकारची स्वच्छता मोहीमच येथे राबवण्यात आली असे म्हटल्यास वावगं ठरणार नाहीये. तसंच वीर जवान अमोलराव पाटील यांचे कट आउट श्रद्धांजलीपर लावण्यात आले होते. काही तांत्रिक अडचणीमुळे शनिवारी दिनांक 15 जानेवारी 2022 रोजी शहीद जवान अमोल पाटील यांचे पार्थिव बोलठाण येथे आणता आले नाही. मात्र रविवारी सायंकाळी विमानाने औरंगाबाद येथे आणण्यात येणार असून ते औरंगाबाद येथील छावणी येथे सैनिक प्रशिक्षण केंद्रात रात्रभर ठेवल्यानंतर सोमवारी 17 जानेवारी रोजी आणले जाणार आहे. याच दिवशी शासकीय इतमामात येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात 11 वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जातील अशी माहिती नांदगाव तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार रत्नाकर मारकड आणि माजी सैनिक संघाचे नानासाहेब काकडे यांनी दिली. अमोल पाटील यांच्या अंत्यविधीची पूर्वतयारी बोलठाण येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल तात्या रिंढे, रफिक पठाण बोलठाण पंचायतीचे ग्रामविकास अधिकारी भगवान जाधव, सरपंच वाल्मिक गायकवाड, ग्रामपंचायतीचे उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच जातेगाव येथील माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत कर्मचारी आणि पदाधिकारी ग्रामस्थ करत आहेत. अमोल पाटील यांच्या पश्चात आई, अविवाहित भाऊ, पत्नी आणि 9 महिन्याची चिमुकली मुलगी असा त्यांचा परिवार आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज लाईव्ह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह, शोध सत्य बातमींचा.